नमस्कार मंडळी. पुन्हा एकदा स्वागत आहे जेवण खावणी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत चिकन पकोडे. चिकन पकोडे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मिरचीचे बारीक तुकडे करून ते मिक्सरमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर 4-5 पाकळ्या लसूण घ्यायचा आहे आणि अर्धा तुकडा आल्याचे काप करून घ्यायचे आहेत. 1 चमचा धणे-जिरे पावडर टाकायचा आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट तुम्ही चवीप्रमाणे टाकू शकता. त्यानंतर चिकन मसाला टाकायचा आहे 1 चमचा, कसुरी मेथी आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि हे सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यात थोडं पाणी टाकून जाडसर थोडं वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून ते चिकनला व्यवस्थित लागू शकतो मसाला. चिकन पकोडा बनवण्याकरता मी इथे चिकन बोनलेस व्यवस्थित साफ करून घेतला आहे आणि त्याचे क्रॉस तुकडे करून घेतले आहेत. नंतर एका बाउलमध्ये चिकनचे तुकडे घेऊन त्यात आपण जे वाटण बनवलेलं ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात 3 चमचे मैदा ऍड करायचा आहे. 1 अंड मी फेटून घेतलेलं आहे व्यवस्थित. ते सगळं पूर्ण त्याच्यामध्ये मी ऍड करते आहे. 1 चमचा मीठ, कढीपत्ता तुम्हाला जर जास्त हवा असेल तुम्ही घेऊ शकता, काजू आणि सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनिटं तुम्ही मॅरिनेट करायला ठेवू शकता, जेणेकरून मसाला व्यवस्थित चिकनला लागेल. तर मी कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की जे आपण मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते चिकन फ्राय करून घ्यायचं आहे. मंद आचेवरती गॅस करून चिकन फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून चिकन आतमध्ये व्यवस्थित शिजेल. दोन्ही साईडने खरपूस फ्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चिकन व्यवस्थित फ्राय झाले की आपल्याला डिश मध्ये काढून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये 4 ते 5 मिरच्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहे आणि ते देखील काढून घ्यायचं आहे. नंतर कढीपत्ता तुम्हाला हव्या असेल चवीनुसार तुम्ही जास्त देऊ शकता, तो पण फ्राय करून घ्यायचा आहे. तो सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. नंतर पकोड्यामध्ये फ्राय केलेल्या मिरच्या आणि कढीपत्ता एकत्र करून घ्यायचा आहे आणि प्लेटमध्ये सर्व करायचा आहे. त्यावरती तुम्ही हवा असल्यास चाट मसाला टाकू शकता आणि गरमागरम रेडी आहे चिकन पकोडा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की लाईक आणि कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा जेवण खावणी या आपल्या यूट्यूब चॅनलला. अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.